नमस्कार, मी सोयली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. कोकण 7च्या बेटर लिव्हिंगच्या माध्यमातून आपण रोज सकाळी भेटतो. रोज तुमच्याशी मी संवाद साधते आणि आता आपण थेट संवाद साधणार आहोत या माध्यमातून. हा आहे आजचा कोकण 7 आणि आजच्या कोकण 7च्या बेटर लिव्हिंगच्या पेजमध्ये नेमकं आपल्याला काय काय पाहायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. कुठल्या आज नवीन गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहे, ज्या आपल्या दैनंदिन आयुष्याविषयी आपल्याला फार उपयोगी ठरतात आणि त्यामुळे आपण आपलं जीवन अतिशय सुंदर करू शकतो. पण सध्या कोकण 7च्या पेजमध्ये काय महत्त्वाच्या घडामोडी घडल्यात कालच्या दिवसभरात, तर ते म्हणजे राजकीय वर्तुळातून सध्या मोठी बातमी येते. ती म्हणजे पुन्हा एकदा महाराष्ट्रात सत्ता संघर्ष वेगळ्या पद्धतीनं पाहायला मिळतोय की काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे. कारण आता नव्या दाव्यानं राज्यात खळबळ माजलेली आहे. अशा प्रकारच्या बातम्या समोर येतात आणि त्याला कारण ठरते पुन्हा एकदा पवार कुटुंब आणि भाई जाणार आणि दादा येणार का, असा प्रश्न आता अवघ्या महाराष्ट्राला पडलेला आहे. कारण त्यासंबंधीच्या अनेक बातम्या येत आहेत. त्याबद्दलची तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर आजचा कोकण 7 तुम्ही नक्की वाचायला विसरू नका. आता आपण सुरुवात करूया थेट बेटर लिव्हिंगला. बेटर लिव्हिंगमध्ये आज आपल्याला काय पाहायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. हे आजचं आहे बेटर लिव्हिंगचं खास पेज आणि आता सुरुवात करूया बेटर लिव्हिंगच्या आजच्या पहिल्या विशेष भागाला, ते म्हणजे ज्योतिषशास्त्रापासून. आज आपल्याला यामध्ये काय पाहायचं आहे तर राजकारणी, श्रीमंत आणि मोठ्या उद्योगपतींचे हात 7 प्रकारच्या हातांपैकी कोणते असतात ते जाणून घ्यायचं आहे. तर चमकदार हात ज्यांचे असतात ते काय सांगतात ते आपण पाहूयात. सागरी शास्त्रानुसार ज्यांचे हात चमकदार असतात ते लोक सहसा शोधक, मेकॅनिक, शोधक, यांत्रिकी, अभियंते किंवा समाजसुधारक असू शकतात. तसेच या लोकांना छोट्या छोट्या गोष्टींवर राग येतो. साहित्यिक आणि मानसशास्त्रज्ञ कोणते लोक तर चौरस किंवा चौकोनी हात असलेले लोक बौद्धिक, सामाजिक असतात. तात्विक विचारधारा असलेले कलाकार, लेखक आणि मानसशास्त्रज्ञ असू शकतात. यासोबतच या लोकांमध्ये स्वाभिमान असतो आणि ते आदराला अधिक महत्त्व देतात. त्याबरोबर अविकसित हात, ज्या लोकांचे हात अविकसित असतात त्या लोकांना खूप लवकर राग येतो. तसेच ते थोडे लठ्ठ असू शकतात आणि लोक हे इतर कॉपी करण्यात माहीर असतात. आता गाठलेले हात म्हणजे कसे तर हात गाठलेले किंवा तात्विक असतात ते लोक विचारवंत, चिंतक आणि समाधानी असतात. हे लोक कुणावरही पटकन विश्वास ठेवत नाही. तसेच हे लोक पैशांपेक्षा नातेसंबंधांना जास्त महत्त्व देतात आणि हे लोक मोठे उद्योगपती असू शकतात. आता ज्या लोकांचे हात तीक्ष्ण किंवा कलात्मक असतात त्या लोकांचे तळवे थोडे लांब असतात. तसेच लोक मजेदार, आनंदी स्वभावाचे असतात आणि थोडेसे आळशी असू शकतात. त्यांना कठोर परिश्रम करण्याची भीती वाटते. ज्यांचे हात टोकदार असतात ते खोलवर, तर ते प्रत्येक परिस्थितीत तयार होतात. अशा सोबत लोकांच्या विचारांमध्ये सतत बदल होत असतात आणि हे लोक थोडे उद्धट स्वभावाचे देखील असतात. आता घरात सुख समृद्धी आणायची असेल तर या ठिकाणी अन्नपूर्णेचं चित्र लावा. म्हणजे आता घरात कोणत्या ठिकाणी अन्नपूर्णेचं चित्र लावायचं असेल ते आपण पाहूया. तर वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घरात अन्नपूर्णेचं चित्र लावणार असाल त्यामुळे घराची पूर्व दक्षिण दिशा ही त्याच्या स्थानासाठी सर्वात शुभ आहे. हिंदू धर्मग्रंथ आणि ज्योतिषशास्त्रामध्ये ही दिशा आग्नेय कोनाचा मध्यभाग मानली जाते. या दिशेला देवी देवतांचा वास असतो. त्यामुळे आता अन्नपूर्णेचं चित्र इथं लावल्यास घरात सुख, समृद्धी आणि सौभाग्य कायम राहतं असं वास्तुशास्त्र सांगतं. आणि घरात अन्नपूर्णेचं चित्र लावल्यानं घरातील वास्तुदोषांपासून मुक्ती मिळते असं सुद्धा वास्तुशास्त्र सांगतं. आता कोणत्या ठिकाणी पूजास्थळी मूर्ती ठेवावी अन्नपूर्णेची ते पाहूया. घरातील मंदिरात अन्नपूर्णेचं चित्र किंवा मूर्ती ठेवणं खूप शुभ मानलं जातं. परंतु मंदिरात मातेची मूर्ती स्थापित करण्यापूर्वी हे लक्षात ठेवा की आपण नियमितपणे मातेची पूजा करावी, तिला अन्नदान करावं आणि घराच्या मंदिरात उत्तर आणि पूर्व दिशेला ठेवता येतं. त्यानंतर हे चित्र साठवणगृहात ठेवा. जर तुम्ही धान्य गोळा करून ते तुमच्या घरात एखाद्या ठिकाणी ठेवत असाल तर त्या ठिकाणी अन्नपूर्णेचं चित्रही लावू शकता. आणि भिंतीवर तुम्ही चित्र लावत आहात ती बाथरूम किंवा बाथरूमला जोडलेली नसावी. स्नानगृह असेल तर चित्र लावू नका. त्यानंतर अन्नपूर्णेचं चित्र अजून कुठल्या ठिकाणी लावावं ते आपण पाहणार आहोत. स्वयंपाकघरात. तर वास्तुशास्त्रानुसार अन्नपूर्णा स्वयंपाकघरात वास करते, म्हणूनच तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात ईशान्य दिशेला ही मूर्ती किंवा चित्र लावू शकता. ही मूर्ती किंवा चित्र लावणं शक्य नसेल तर पश्चिम दिशेला ही मूर्ती लावू शकता. असं केल्यानं तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही असं वास्तुशास्त्र सांगतं. त्यानंतर
स्त्रियांसाठी महत्त्वाचं म्हणजे त्यांचे ओठ आणि आपण पूर्ण चेहऱ्यावर लक्ष देतो, मात्र ओठांच्या आरोग्याकडे, ओठांच्या सौंदर्याकडे बहुतेक वेळा दुर्लक्ष केलं जातं. पण जर तुमचे ओठ काळे पडले असेल तर तुमचं कितीही चेहरा सुंदर दिसू देत, कितीही चेहरा टवटवीत असू देत, पण जर ओठ काळे असतील तर थोडंसं सौंदर्य बाधित होतं. मग आता हा ओठांचा काळेपणा कसा घालवायचा आणि घरगुती उपाय करून कसा घालवायचा ते आपण जाणून घेऊया. तर अनेकदा ओठ काळे पडण्याची समस्या अनेकांना भेडसावते. या उपायांनी ओठांचा काळेपणा दूर होईल. तर तो कसा ते आपण जाणून घेऊया. साखर आणि मध यांचा पॅक किंवा काही ग्लास पाणी हे फारच उपायकारक असतं. SPF 20 असलेले लिप बाम अथवा लिपस्टिकचा वापर करा आणि मध आणि साखर यांचा पॅक ओठांवरील कोरडी त्वचा घालवण्यासाठी मदत करेल. पाणी कमी पित असल्यास ओठ काळे पडू शकतात. त्यासाठी दिवसातून किमान रोज 8 ग्लास पाणी पिणं गरजेचं आहे आणि रात्री आपल्या ओठांवर लिंबू, बटाटा, बीट यांचा रस लावावा. सकाळी ते धुवून टाकावं. बदामाचं तेल ओठांवरील मुलायमपणा कायम ठेवतं असं सुद्धा सांगण्यात येतं. त्यानंतर एक महत्त्वाचं संशोधन आहे ते कोणतं, तर अतिरिक्त चरबीमुळे कर्करोगाचा धोका वाढत असल्याचं संशोधनातून समोर आलंय. पोटाची चरबी वाढल्यामुळे आतडी, स्तन आणि स्वादुपिंडासह इतर अनेक कर्करोग होण्याचा धोका असल्याचा इशारा जागतिक आरोग्य संघटनेनं दिलाय. कमरेच्या वाढलेल्या घेरावरून कर्करोगाचा असणारा धोका समजण्यास मदत होते आणि आवश्यक असणारे वजन, उंची यांचं गुणोत्तर समजण्यास मदत होते. पोटाची चरबी कमी केल्यामुळे कर्करोग दूर होण्यास मदत होत असल्याचं जागतिक आरोग्य संघटनेच्या आंतरराष्ट्रीय कर्करोग संस्थेनं म्हटलंय. ज्यांची कंबर 11 सेंटीमीटरनं वाढलेली असेल त्यांना लठ्ठपणाशी संबंधित कर्करोग होण्याचा धोका असतो आणि हा 13% वाढतो. जर कंबर 8 सेंटीमीटरने वाढली असेल तर आतड्याचा कर्करोग होण्याचा धोका 18% वाढत असल्याचं संशोधकांनी म्हटलंय. आता वाढता लठ्ठपणा हा धूम्रपानामुळे होणाऱ्या कर्करोगासोबतच दुसऱ्या क्रमांकाचा आजार आहे. आतडे, स्तन, स्वादुपिंड यासह इतर 13 प्रकारचे कर्करोग यामुळे होतात. अतिरिक्त चरबी वाढल्यामुळे प्रजननासाठी आवश्यक असणाऱ्या संप्रेरकावर परिणाम होत असून यामुळे शरीरातील इन्सुलिनची पातळी अनियंत्रित होण्यास मदत होते. या सर्व घटकांमुळे कर्करोग होण्याचा धोका वाढतो असं संशोधकांनी म्हटलंय. या अहवालासाठी 12 वर्ष हाडांच्या मजबूत असं अनेकदा म्हटलं जातं. तर तेलात अँटीव्हायरल, अवसादरोधी, अँटीसेप्टिक आणि अँटीजन गुण आढळतात. गुलाबाचं तेल त्वचेसाठी वरदान आहे असं म्हणायलाही हरकत नाही. तर त्याचे फायदे कसे आहेत ते जाणून घेऊयात. त्वचा स्वच्छ करतं गुलाब तेल. तर अँटीऑक्सिडंट गुण आढळून आल्यामुळे ते त्वचेहून फ्री रॅडिकल हटवतात. रोमछिद्रात घाण जमत नाही आणि त्वचा स्वच्छ राहण्यास मदत होते. त्वचेची सूज कमी करतं. त्यानंतर अँटीव्हायरस गुण असतात जे जळजळ आणि सुजेत फायदेशीर ठरतात. गुलाबाच्या तेलाचे काही थेंब जळजळ असलेल्या भागांवर लावल्यानं फायदा होतो. जळजळ कमी करण्यासाठी गुलाबाच्या तेलात नारळाचं तेल मिसळावं आणि त्या तेलानं जळत असलेल्या भागांवर हलके मालिश करावं. आता पिंपल्सवर कसं प्रभावी ठरतं, तर गुलाबाच्या तेलानं पिंपल्स नाहीसे होतात आणि त्वचा डागविरहित होते. आता अँटीव्हायरस आणि प्रतिजैविक गुण असल्यामुळे डाग आणि पिंपल होण्यापासून मुक्ती मिळते. मॉइश्चरायझर करताना मदत करतं गुलाबाचं तेल. तर pH स्तर नियमित करतं, त्यामुळे नैसर्गिकरित्या त्वचेला नमी मिळते. आपण यासाठी नियमित क्रीममध्ये तेल मिसळून त्वचेवर लावू शकता. छिद्र लहान करतं. यात अँटीजन गुण असल्यानं हे चेहऱ्यावरील खोल असलेलं छिद्र लहान करण्यात मदत करतं. 30हून अधिक वय झाल्यावर गुलाब जल देखील फायदेशीर ठरतं. यानं पिंपल्स होण्याची शक्यताही कमी होते. आता हायड्रेटिंग बेस रूपात कसं करतं काम, तर हायड्रेट करण्यासाठी गुलाबाच्या तेलात पाणी मिसळून घ्या. हे फाउंडेशन लावण्यापूर्वी त्वचेवर लावा आणि यानं चेहऱ्यावर बेस बनवण्यास मदत मिळते. जोपर्यंत चेहरा तेल शोषून घेत नाही तोपर्यंत तेलाची मालिश करणं आवश्यक असतं. आता अनेक लोकांच्या डोळ्यांखाली त्वचा रुक्ष असते, त्यावर गुलाबाचं तेल फायदेशीर ठरतं आणि यानं कोरडेपणा दूर होऊन त्वचा निरोगी राहतं. तुमच्या बजेटमध्ये बसणारे काही खास फोन बाजारात आलेले आहेत. तर ते फोन कोणते, तर सॅमसंग आणि रेडमीसह रिअलमीचे दमदार फोन आता बाजारात आले आणि ते फक्त 15,000च्या बजेटमध्ये. आता त्याची किंमत आणि फीचर्स कोणकोणती आहे ते आपण जाणून घेऊयात. दिवसेंदिवस आपल्या गरजा वाढत असल्यानं स्मार्टफोन देखील अधिक लेटेस्ट असण्याची गरज निर्माण झाली आहे आणि अशात तुम्ही जर नवीन स्मार्टफोन खरेदी करण्याचा विचार करताय आणि तुमचं जर बजेट 15,000 रुपयांपेक्षा कमी असेल तर काही खास पर्याय तुमच्यासाठी आहेत. तर आता जिओ, एअरटेल सारख्या मोबाईल नेटवर्क
ह्या 5G सेवांचा विस्तार करत आहेत आणि भविष्यात सर्वच नेटवर्क कंपन्या 5G सेवा पुरवणार आहेत. आणि अशामध्ये जर तुम्हाला ही 5G फोनमध्ये अपग्रेड करायचं असेल तर यादीत 5G फोन्सचे पर्याय देखील तुम्हाला देणार आहोत. आणि या बजेट फोनच्या यादीत सॅमसंग, रिअलमी आणि रेडमी अशा दमदार कंपन्यांचे फोन आहेत. तर ही संपूर्ण सविस्तर यादी आपण जाणून घेऊया कशा पद्धतीनं हे फोन आहेत, त्याचे फीचर्स काय आहेत. तर रिअलमीचे कंपनीचा रिअलमी C55 हा फोन 19Hz रिफ्रेश रेट डिस्प्लेसह येतो. या फोनमध्ये 33VW फास्ट चार्जिंग सपोर्ट उपलब्ध आहे. तसंच फोनमध्ये ॲपल आयफोन 14 प्रोच्या डायनॅमिक बेटासह मिनी कॅप्सूल फीचर देण्यात आलं आहे. जर प्रोसेसर म्हणाल तर मीडियाटेक हेलिओ G99 प्रोसेसर फोनमध्ये उपलब्ध आहे. अशा प्रकारचे ह्याचे फीचर आहे. तर ह्याची किंमत जी आहे ती 10,999 आहे. 6GB रॅम आणि 64GB स्टोरेज व्हेरियंटची किंमत 11,999 रुपये आहे. अशा पद्धतीनं याची किंमत तुमच्या बजेटमध्ये बसणारी आहे. तर सॅमसंग गॅलेक्सी F14 5G आता याची किंमत कशी असेल ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर 4GB रॅम आणि 128GB स्टोरेज व्हेरियंटची किंमत 14,490 रुपये आहे. आणि सॅमसंगनं फोनमध्ये 2 प्रमुख अँड्रॉइड OS आणि 4 वर्षांसाठी सुरक्षा अपडेट्स मिळवण्याचं देखील आश्वासन दिलेलं आहे. आता रेडमी नोट 12 4G आता याची किंमत काय आहे तर ती सुद्धा मी तुम्हाला सांगते. या फोनच्या 6GB रॅम आणि 64GB इनबिल्ट स्टोरेज व्हेरियंटची किंमत 14,999 रुपयांमध्ये आहे. त्यामुळे तुमच्या बजेटमध्ये बसणारे सॅमसंग, रेडमी आणि रिअलमीचे फोन हे आता बाजारात उपलब्ध होणार आहेत. जर तुम्ही मोबाईल फोन, स्मार्टफोन घेण्याच्या विचारात असाल तर या फोनचा तुम्ही नक्की विचार करू शकता. अशा प्रकारे आजचं हे बेटर लिव्हिंगचं पेज होतं. या बेटर लिव्हिंगमधून तुम्हाला आणखीन माहिती घ्यायची असेल तर आमच्या कोकण 60च्या या बेटर लिव्हिंगच्या पेजला नक्की भेट द्या. हे पेज वाचा जेणेकरून तुम्हाला याबाबतची अधिक सविस्तर माहिती मिळू शकते. तुम्हाला आणखीन कुठल्या विषयावर माहिती जाणून घ्यायची असेल ते सुद्धा आम्हाला सांगायला नक्की विसरू नका. आता इथंच थांबतोय. पाहत राहा कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.